मंडळी, ह्या मंचावर येऊन गेलेली एक स्ट्रगलर स्त्री आणि तिचा नवरा आज पुन्हा एकदा एके ठिकाणी स्ट्रगल करायला आलेत. बघूया त्यांचा हा धमाल आविष्कार. नमस्कार सई मॅडम. नमस्कार. नमस्कार प्रसाद दादा. नमस्कार. आज ना मी एका म्युझिक कंपनीचा मालक आहे. वाह. काय माझी पर्सनॅलिटी अशी दमदार आहे ना, मला नेहमी दमदार भूमिका मिळतात. आज चुटुरपुटूर रोल करत नाही मी. कुत्रा, बोकड्या, अजून काय झालं ते चष्मा लावलेला केविलवाना वाघ, अजून काय ते, हा दाढीवालं बाड, ते नाही करत आपण. काय त्या भूमिकांना खूप पंचेस दिलेले असतात. मला पंचेस बिंचेस नाही, पर्सनॅलिटी आहे आपली. आणि स्किट संपल्यानंतर जेव्हा सई मॅडम माझ्याबद्दल बोलतात की श्यामदादा आज तू खूप रुबाबदार दिसतोय, तेव्हाच मला कळतं की आज त्या माझ्या अभिनयाबद्दल काहीच बोलणार नाही. आणि प्रसाद दादा, एकदम असा हलका पॉज घेऊन छान झालं, मजा आली. हे जेव्हा म्हणतात ना तेव्हाच कळतं आज पण स्किट हल्लेलं आहे. बा पण हरकत नाही, हरकत नाही. आज मी म्युझिक कंपनीचा मालक आहे आणि आमच्या कंपनीतर्फे आम्ही सई मॅडम आणि प्रसाद दादा यांना घेऊन एक म्युझिक अल्बम केलेला आहे, कधी तू कधी मी. दोघं अधूनमधून बुट्ट्या मारतात ना म्हणून. आणि सिद्धार्थ जाधव दादा त्यांना घेऊन पण एक अल्बम केलेला आहे, मी कधी कधी. ते दोन दलिंदर नसताना बलतो बारी सुचत. पण आम्ही आमच्या म्युझिक कंपनीतर्फे नव्या कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहे. असं जे उघडतं टॅलेंट आहे. श्याम शंभर सर तुम्हीच आहे का? काय काय काय? श्याम शंभर सर तुम्हीच आहे का? श्याम शंभर नाही, श्याम सुंदर येते. जगात श्याम शंभर असतील पण श्याम सुंदर एकच आहे आणि तो मी आहे. मी तुम्ही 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 कोण? तुम्ही कोण? अरे तुम्ही कोण? मी कपोले. कपोले? लपवले, झोपवले, तापवले, तसं कपवले. यमक जुडवलं बा तुम्ही. नाही, नुसतं यमक नाही, आज ताईंनी कौतुक करून बरंच काही सोपवले. अच्छा. बरं, इथे काम काय? काम काय? चांदनी कपूर मॅडम आहेत ना, त्यांना भेटायचंय तुम्हाला. चांदनी कपूर नाव कधी ऐकल्यावर का वाटत नाही बाबा. नवीन आहे. नवीन म्हणजे मॅडमना पण त्यांच्या नावाची सवय नाही आहे. म्हणजे म्हणजे आम्ही त्यांना बेबी म्हणून हाक मारतो ना, असं म्हणून हल्ली आम्ही त्यांना घरात पण चांदनी कपूर म्हणून हाक मारायला लागलो. बरं. म्हणजे चांदनी कपूर पीठ मळायला घे, चांदनी कपूर धू न धू, चांदनी कपूर गोठ्यातलं शेण काढवा. हल्ली सवय झाली त्यांना. चांदनी कपूर नावाची बाई गोठ्यातलं शेण काढते, काय विलोभनीय दृश्य असेल बाबा. पण असं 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 हरकत नाही. तुमचं काम काय ते नाही सांगितलं तुम्ही. हा, चांदनी कपूर मॅडम आहेत ना, हा हा, त्यांची इच्छा आहे त्यांचा डान्सिंग अल्बम तुमच्या कंपनीकडून काढला पाहिजे बा. मॅडमची इच्छा आहे. हा, माझ्या इच्छेचं काय? माझी इच्छा काय? पाय मोकळे करायला शरीर सोडून निघून गेली का? तिला पण काही महत्व आहे ना. नाही की नाही? तुमचं बरोबर. बरोबर आहे ना? तुमचं बरोबर आहे. पण मी तुम्हाला एक सांगू का? सांगा सांगा सांगा. म्हणजे जास्त वाटेल. बरं सांगा सांगा. ही आग आहे. बापरे, ज्वालामुखी आहे. बर, तेल का? बाप. तुम्ही मॅडमचे मॅनेजर आहे का? नाही, मी नवरा आहे त्याचा. नवरा? हो. अरे बापरे, नवरा बायको आहे तुम्ही? नवरा बायको.
म्हणजे सॉरी असं कधी बोललं नाही पाहिजे बा, पण बासमती तांदळाच्या मोदकाचं ड्राय मंचुरियन सोबत लग्न झाल्यासारखं वाटते. सॉरी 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 नाही नाही हरकत नाही, मान्य आहे मला, म्हणजे सगळे तसं बोलतात, त्यांचा काही दोष नाही. त्याचं काय झालं, हा लग्नानंतर मॅडम ग्रो झाल्या, असं म्हणजे बदल झाला, असं चेंज द काळाची गरज. असं पण चांदनी कपूर हे नाव काही मराठी वाटत नाही गड्या. नायक आहे. माझं खरं नाव चंद्रभागा कपोले आहे. पण काही इंडस्ट्री मध्ये आता जर थोडस नाव टिश्यू तर म्हणलं नाव बदलूया म्हणून मग चांदनी कपूर ठेवून घेतलं. हरकत नाही. हे बघा मला जरा जायचे आहे, गडबड आहे जरा. तुम्ही आमच्या कास्टिंग डिरेक्टरला भेटून घ्या बास्तावल. मला जर तुम्ही चान्स नाही दिला तर तुम्ही पस्तावल. असं काय सोशल मीडियावर माझे 3 अल्बम तुम्हाकुळ घालत्यात. 3? हा 3. 1 गवताचे भाले नको तिथे टोचले. 2 भलती जम्मडे गम्मत. 3 करा ना माझं पॅकअप 9 आधी. तुम्हाला इथं घाम आहे. तुम्हाला सांगतो सर, 3 अल्बम आहेत नाही का, हाय डोस घातला बरं. बर बर ऐकत क्यू नाही. इंडस्ट्रीचं फ्युचर आहे. बर वादळ आहे, वारा आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, हिची कला ज्यानं ज्यानं बघितली त्याला हिनं पाला पाचोळ्यासारखं हिच्या बरोबर नेलं. कित्येक जणांना तर मी घरी नेऊन परत सोडलं. काय बोलता तुम्ही? ऐका ना तुम्ही, 0 मिनिटं तुम्हाला ऑडिशन दाखवतो बघा. ऐका ऐका ऐका, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही एवढं म्हणताय तर घेऊ ऑडिशन. गाणं रेडी आहे का तुमचं? गाणं रेडी आहे का? अख्खा अल्बम आहे. बरं अल्बमचं काही नाव बिव आहे का? आहे ना. काय अल्बमचं नाव आहे? भेंडीच्या दाण्यावर. भेंडीच्या दाण्यावर? दाण्यावर. मेहंदीच्या पानावर ऐकलं होतं बा मी, पण ठीक आहे चालू करा तुम्ही. चालू हो हो चला लवकर लवकर. जानू ते म्हणतात. तुम्ही जानू म्हणले तर मग हे ऑडिशन घेणारे काय म्हणतील बरं मला? मॅडम म्हणायचं. सॉरी काय म्हणायचं? मॅडम म्हणायचं. मॅडम म्हणायचं. मॅडम. ओ ओ ओ मॅडम, तुमचा आवाज आहे ना तव्यावर विटकर घासल्यासारखं येतोय. तुम्ही खरंच गाता का बो? गाते म्हणजे माझा आवाज काय लागतो मग लय भारी लागतो माझा आवाज. षडज पंचम पर्स मध्ये घेऊन फिरते मी. तुम्ही एक काम करा, मला जायचंय, नंतर येऊन भेटा. तुम्ही ऐका, 0 मिनिटात होते ना. मॅडम तुम्ही आवाजाची काही काळजी करू नका, आवाज एकदम चांगला आहे. चाटण आहे ना, चाट त्यांना वाटलं असं त्यांनी ऐकलं नसेल ना, त्याच्यामुळे असेल. घ्या बरं. कसं दिसतंय हे? कसं दिसतंय तुम्ही मला तुमचं बोट माझ्या जिभेवर ठेवणं कसं दिसतंय ते? त्या ऑडिशन घेताय ते कसं? 1 मिनिट मी माझ्या बोटाने करते. तुम्ही घेणार सर? नको नको. मला काय काय संबंध आहे आपलं? मॅडम रेडी ऍक्शन. ते रोमॅन्टिक गाणं घ्या. मी रेडी आहे. घ्या रोमॅन्टिक आहे घ्या. 5, 6, 7, 8 बुवा. ते सागरी लाटा उसळल्या बोलली ना, आता इथे लाटा काय आपण म्हणजे कशा उगवणार ना, म्हणून पुढच्यानं वाऱ्याचा फील देतोय. तुम्ही मध्ये मध्ये अडवू नका बरं, मॅडमची लिंक तुटते. तुम्ही वाऱ्याचा फील घ्या ना, डान्सचा फील घ्या. मॅडम तुम्ही कंटिन्यू करा बरं. कसा वाटला डान्स? मॅडमचा डान्स कसा वाटला सर? काढजा चर्र झाला माझ्या. एक बुडबुडीत भेंडी एवढी रोमॅन्टिक असू शकते याची कल्पना सुद्धा केली नव्हती. माझ्या अख्ख्या आयुष्यात मी भेंडीचं वन बघितलेलं नाहीये. दाना भेंडीचा म्हणे. आता रोमॅन्टिक गाणं झालं ना, आता सॅड सॉंग ऐका. अरे ऐका ना तुम्ही, बघा तर 0 मिनिटात मॅडम तुम्ही सॅड सॉंग लवकर स्टार्ट करा. लवकर लवकर
इंडस्ट्रीचा फ्यूचर तू आहे, ती थोबाडतोंडी आहे, ती हिडगेले जायल खोपडीची आहे, ती कदड्या सरकार रेखत होती ती करून पागल. हे काय बोलता तुम्ही? अरे भाई, मी तुला स्टार बनवीन, तुझ्यात मला गायक दिसतोय, तू आहे तू. नाही नाही, तू तू असं बोल नका. अरे एवढं दबू नको. नाही असं बोल नका. काय तुम्ही, मी फक्त सूर एक दोन पकडतो, तिच्यावर मी गाऊ शकत नाही. बघा अहो, तू काय बोलताय सर? अहो कुठं आहे रावत, कुठे तट्टानी? तेच म्हणतोय, कुठे ऐरावत कुठे तट्टानी. तट्टानी करते मी. मी तुला स्टार बनवीन, मी तुला चान्स देईन. नाही तू गा ना, तू गा आता. हा तुला किती वेळा सांगितलंय, माझ्या मध्ये मध्ये गाऊ नको, तुझे सूर बेसूर लागत यात म्हणून. माझा सूर चुच्च लागतो, पोर लागतो फार. मी माझं टॅलेंट दाखवते तुझा. आता पुढची कॉमेडी सॉन्ग बघा. घे क्या बात आहे, सुपर डुपर हिट परफॉर्मन्स. चांदनी कपूरचं टॅलेंट बघून आम्ही हॅवॉक झालोय. हॅवॉक नाही वरी सई, काय म्हणशील? ही शिट्टी खास खानदेशाच्या सपूतांसाठी होती, कारण ते आज खूपच खुललेत. नमा ही चांदनी कपूर हे कॅरेक्टर मनात घर करणार आहे. लॉलीनी जसं केलंय तसंच हेही कॅरेक्टर सगळ्यांच्या मनात घर करणार आहे याची खात्री आहे मला. आणि ही चांदनी कपूर मध्ये मध्ये अशीच दिसत राहावी अशी तुला विनंती आहे. खूप सुंदर झाला, अप्रतिम परफॉर्मन्स झाला, खूप मजा आली. थँक्यू. वा प्रसाद. ये बात. ही शिट्टी होती ओंकार आणि नम्रतासाठी. आणि श्याम्या तुझ्यासाठी. अरे बा, बात आहे. जाणून घेऊया सविताताईंना या चांदनी कपूरचा परफॉर्मन्स कसा वाटलाय. सविताताई नवा, फार अप्रतिम ग. म्हणजे बघतच राहावं असं वाटत होतं की संपू नये हा ॲक्ट. तुम्ही तिघांनी जे काय केलं आहे, म्हणजे मला इथे बसून वाटायला लागलं की आम्हालाही असं काहीतरी करायला मिळालं तर खूप मजा येईल. करण्याचा प्रयत्न करू निदान, जवळपास पोचण्याचा तरी. फार सुंदर, फार सुंदर आणि खूप छान करताय सगळेच जण. सगळ्यांना ऑल द बेस्ट आणि हॅट्स ऑफ सगळ्यांना. थँक्यू सो मच यार, थँक्यू.